मोगाच्या भावा बहिणीनो, तुमका हांव एक पयलो कॅनॉन लॉ सांगता, एकच सांगता. असे 10 कॅनॉन लॉ आसात. एरर ऑफ पर्सन, कॅनॉन लॉ 1097 सेक्शन 1. ह्यात कितें सांगता, पॅरिश प्रिस्ट चुकी करता. पयली पॅरिश प्रिस्ट चुकी केलेली आसा. एक्झाम्पल, फादर अलेक्स डी मोलान. एरर ऑफ पर्सन म्हणजे कितें, एखादे चेडूं काजाराच्या अगोदर प्रेग्नंट असले आणि फादरीच्या पांया पडले, माझे काजार लाय, माझे पाजार लाय. मग फादर पैसे घेता आणि लायता काजार. तेणी चुकी केलेली असता. असेच एक फादर अलेक्स डी मोलान काजार लायले, स्वतः चुकी केली आणि परत त्या कपलची किती प्रॉब्लेम झालो आणि तेकाच त्यांनी अनाइलमेंट दिली. म्हणजे जे मॅरेज ट्रायब्युनल आसा ते हेंचेसाठीच असतात कितें, आणि आम्ही लोकां जे आसा आमच्यासाठी ना. म्हणजे चुकी करणारो कोण, फादर अलेक्स डी मोलो चुकी करणारो. काजार लावणारो फादर अलेक्स डी मोलो आणि तोडणारो पण फादर अलेक्स डी मोलो. म्हणजे हे तुम्ही करता. हेका तर जेलीत घालूक जाय आसलेले बिशपान पळोवंक ना. आणि हो व्हडलो जज सांगता म्हाका, व्हडलो जज म्हणून सांगता. आणि आमच्या काजार आतां हांव माझे कुठल्या कारणान माझे अनाइलमेंट जायत ना. म्हणजे काय तुम्ही देव आसात, तुम्ही दिवूंक जाय. कित्याक लोकांक हे करतात, म्हणजे आमचे सगळे मनशां सगळी मागीर बदनामी करतात तुमच्या हेची, आपली जी कमिटी जी आसा तेजी कमिटीची ना, आपल्या धर्माची बदनामी करतात. म्हणजे तुम्ही चुकी करतात आणि तुमच्यासाठी सगळे आसा. सगळ्यात पहिले फादर अलेक्स डी मोलान चुकी केलेली आसा, ते काजार लावून. आणि तोडले पण तेणेच, लायले पण तेणे, तोडले पण. हेका कारण बिशप निजलेलो कितें ऑलिव्ह बरेटो, तेन्ना हेका जिलीत घालूचे असले, पट्ट्यान बडूचे असलेले हेका. आणि माझे हांव सरळ पैसे दिता, कोर्टाची ऑर्डर दिला, सगळें दिला आणि म्हाका लांबयता 2-2 वर्सां. वरे बामटे न्हू हय, हे चुकीचे आसा. तुम्ही लोकांचे त्रास कमी करात, लोकांचे त्रास कमी करात. आणि हे काय ना, हे एक तर अलेक्स डी मोलान स्वतः चुकी करता आणि स्वतः सगळे करता. सो व्हडलो जज, कळलें. ओके, हे कॅनॉन तुमकां 12 कॅनॉन लॉ आसात. एक करून सांगता. माझे अनाइलमेंट जावंक जायना, तर हांव ना कशें करतलो पळय तुमकां सांगता मागीर.